आमचे सिद्धेवाडीचे मित्र गोरख जाधव यांनी भन्नाट अशी कविता सादर केली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या धावपळी युगामध्ये आम्ही सर्व मित्रपरिवाराने या हुरडा पार्टीच्या नियोजनानं एक छोटीशी ट्रिप काढायचं ठरवलं आणि ही ट्रिप काढत असताना बऱ्याच गोष्टीचा आनंद या ठिकाणी आम्ही घेतला. शेंदडं, काळ्या रानातली हरभरं, हुरडा या ठिकाणी खात असताना एक छोटीशी कविता मला या ठिकाणी आठवली. या फेसबुक, इंस्टाग्राम मीडियाच्या युगामध्ये कोणच कोणाला ऐकायला तयार नाही. मग असाच एक दमलेला पती आपल्या पतीला उद्देशून म्हणतोय, डोक्यावरचे काळे केस पदराखाली झाकत जा, तुझा म्हणून माझा सखे मान थोडा राखत जा. डोक्यावरचे काळे केस पदराखाली झाकत जा, तुझा म्हणून माझा सखे मान थोडा राखत जा. काम करून दमल्यावर पाणी थोडं देत जा, कसराभर दिवसाला न्यारी घेऊन येत जा. सौभाग्याचं लेणं म्हणून कुंकू थोडं मोठं लावत जा, सौभाग्याचं लेणं म्हणून कुंकू थोडं मोठं लावत जा. पोरगं तांदळताना पदराआड घेत जा, वेळच्या वेळी बाकीच्यांना भाकर तुकडा घालत जा. गरिबीच्या संसाराचा गाडा पुढं नेत जा, गुरंढोरं धुण्यासंग पाण्यावरती नेत जा, गुरंढोरं धुण्यासंग पाण्यावरती नेत जा. सासू सासऱ्यासंग चहा थोडा पीत जा, भाजी भाकरी त्यांच्यासाठी गरमागरम टाकत जा. शेजाऱ्याशी उष्ण पासणं देणं घेणं करत जा, शेजाऱ्याशी उष्ण पासणं देणं घेणं करत जा. तोंडामध्ये साखर घालून सगळ्यासह गोड बोलत जा, तोंडामध्ये साखर घालून सगळ्यासह गोड बोलत जा. विसाव्याला एका दिवशी गोड गप्पा मारत जा. पोरासंग चांगलं चुंगलं मला सुद्धा घालत जा, पोरासंग चांगलं चुंगलं मला सुद्धा घालत जा. ताट नको वागू, थोडी गवतासारखी वाकत जा. बघता बघता मजा म्हणून डावा डोळा कधीतरी झाकत जा, तुझा म्हणून माझा सखे मान थोडा राखत जा, तुझा म्हणून माझा सखे मान थोडा राखत जा.